आपल्याला नवीन नवीन प्रकार सर्व चिकन दिसणार आहे। तर इकडे आपलं हे काय हरा टिक्का, हे लाल टिक्का, लाल ये क्या बनाया आपने? रेशमी टिक्का है आणि मलाई टिक्का। अरे वा, सगळं टिक्का खायला या। नमस्ते। चला नमस्ते। आता आपण कुठे फिरायला चाललो? इथेच चाललो आपल्या इथे। काय बघायला? आज मस्तपैकी एक डिश बघायची आहे, नवीन प्रकारची, नवीन प्रकारची। ते आपल्याला खायला मिळणार आणि तुम्हाला शिकायला मिळणार। हा, बरोबर, चला जाऊया। जाऊया। चला, खूप दिवसांनी आपली चॉल पण दिसेल ना? खूप महिन्यानंतर। हां, महिन्यानंतर। पहला क्वेश्चन ये है कि अभी जो बना रहे हैं उसका नाम क्या है? इसका नाम है तंदूरी टिक्का और ग्रीन टिक्का और वाइट टिक्का और एक रेशमी टिक्का। रेशमी टिक्का। और उसके लिए हमें चाहिए होता है 1 किलो बोनलेस। बोनलेस है ना सारा? बोनलेस है सारा, लेग बोनलेस। और कितना कितना करना पड़ता है? इतना इतना साइज? हाँ, इतना इतना सही। तर हे बघ, सर्व चिकन त्यांनी 1 किलो घेतलं मम्मी, व्यवस्थित धुतलं त्याला, बघितलं? आणि हे सर्व इकडे हे सर्व धुतलेले आहे, बरोबर ना? बरोबर, ह्याची इकडे सर्व कटिंग। हां, आणि आपल्यासाठी ते 1 किलोमध्ये 4 प्रकार बनवून दाखवणार आपल्याला, 4 टिक्का। आणि ते वो सलिये में डालते वही आहे ना हे? हां, आपण बघ हॉटेलच्या बाहेर लटकवलेले असतात, ते असं बघूनच वाटतं ना खायला। आपण खाल्लं पण होतं एकदा। हां, खाल्लंय, पण ते कसं बनतं ते आपल्याला कधी कधी समजत नाही मम्मी, बरोबर? आपण हे नेहमी बघत असेल तर आपल्याला डाऊट का वाटेल की हे आपण ब्रेस्ट पीस घेणार, आपण काय केलं असतं मम्मी? ब्रेस्ट पीस आणलं असतं आणि बनवायला घेतलं असतं। त्यांना विचारू ये ब्रेस्ट पीस है क्या, क्या है ये? लेग का बोनलेस है। लेग का बोनलेस है, और उसको उन्होंने कैसा प्लेन किया है क्या? हाँ, प्लेन किया, इसमें का हड्डी निकाल के। ये एक उठा के दिखाओ ऐसा, कितना बड़ा है ये? 1 लेग पीस है पूरा, एक लेग पीस का है। म्हणजे मधली हड्डी काढली आणि त्याला प्लेन केलेलं आहे ते, बरोबर ना? म्हणून मग मी ते एकदम नरम नरम आणि ज्यूस होतं, कारण ब्रेस्ट पीस घेतलं ते कसं कडक जरा लागतं ना ते। हां, तर ही पहिली टिप, बरोबर? काजल, अपन ट्राई करूया कि अपन तुम्हाला सर्व व्यवस्थित एक्सप्लेन करूँ। आणि इधर आप अलग अलग कर रहे हो क्या? हाँ, इसको अलग अलग डिवाइड कर। कुछ ऐसे अलग करना होता है कि कुछ सोच के अलग करना होता है? ऐसे अलग ना, तर आपण अलग अलग मसाला डालेंगे ना। हां, बरोबर। उसके लिए तर 4 प्रकारामध्ये 4 भाग करतात आहे। आणि इथे काय आहे, ये क्या बन रहा है इधर, ये वाला? तंदूरी बिरयानी बनता है। हां हां मम्मी, म्हणून ते तंदुरी बिर्याणी जरा भाग असते, त्या चिकनला बघ ते लोक पहिला असे करून घेतात आहेत। बापरे, बघूनच भूक लागेल कोणाला पण। आमचं माहित नाही, तुला नक्की भूक लागली। हां, का नाही असं का मम्मी, अशी मोठी कढाई घ्यायची ना, होमस्टेमध्ये पण असं ठेवायचं आणि उलटा पुलटा करून द्यायचं माणसांना। ही आपलं पार्ट नाही, हे आपली रेसिपी नाही आहे, तरी असं बनतं तर तुम्ही बघू शकता ते। मस्त ना ते, बघायला छान वाटलं ते। हे सर्वच प्रोसेस बघायची होती म्हणून आपण शूट केलं ना इकडे, कारण हे सर्व आपल्या घरी तर नाही होऊ शकत म्हणजे, बरोबर ना? आपलं पण एवढंसं असतं आपलं, त्यांचा केवढा मोठा बघितलं ते। चला, इकडे तंदुरी बिर्याणी बनते, अपन परत बघायला येऊ कधीतरी रेसिपी। तंदूरी बिरयानी नहीं बनाया ना हम लोग ने, और वो पनीर टिक्का बनाया था ना। तर ह्यांचे 2 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फर्स्ट कमेंटमध्ये लिंक देतो, चेक करा। 2 रेसिपी ऑलरेडी बनवलेले आहेत, ही 3री रेसिपी बनवतात आहेत। आपका नाम बताओ? रोजन अंसारी। आणि इकडे झालं आहे सर्व डिवाइड आपलं, 1 2 3 आणि 4। कोथमीर आणि पुदिना पेस्ट करणार आहे आपण, याला व्यवस्थित कापतात आहे बघा।
इकडे रेसिपी बनवता बनवताना तर खालून सुगंध सुटलेला आहे. होय. हे बघा. तर इकडे आपली पेस्ट रेडी झाली कोथिंबीर आणि पुदिनाची ना. ते एका आपल्या प्रकारमध्ये जाणार आहे. एक में डालने वाले की सब में? एक में सिर्फ डालना. एक में ना. बघा एवढं टाकलेलं आहे ते. आपण पण घरी 1 किलो कधी आणला तर असं होऊ शकतो, पण जी चव ह्यांच्या हातात असते ना ती आपल्या हातात नसते. कारण ह्यांचे भांडे बघ, गॅस बघ किती हाय फ्लेमवाले आहेत ना. आणि हे जे हाय फ्लेममध्ये किती फ्राय केलं त्यांनी, ते आपल्या घरी पटकन नाही होणार. दही डालेंगे. आता आपण हे घेतलं दही. ये मलाई टिक्का केले रहेगा ना. सब में जाएगा. सब में जाएगा. ते किती टाकते ते बघूया. इकडे घेतले थोडं दही, दुसऱ्यामध्ये दही, तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये. आणि इकडे आम्ही अंदाज सांगून किती घेतलं ते सांगू नाही शकत, सर्व अंदाजवर आहे. बरोबर ना आम्ही? त्याच्यानुसार घेतलंय. हां तरी 2-2, 3-3 चमचे टाकले आहेत. हां. आणि इकडे आता घेतलं हे फ्रेश क्रीम. थोड़ा थोड़ा सब में जाएगा. थोडा सब में ना. व्हाइट वाले में थोड़ा ज़्यादा जाएगा. व्हाईट वाला ये आहे क्या? हाँ. हां. जे व्हाईट वाला आहे त्याच्यात त्यांनी डबल प्रमाणात टाकलं आहे मम्मी, कारण ते मलाई 2 चमचे टाकले. म्हणून ते महाग असतं ना सर्व. फ्रेश क्रीम बोलला की कसं महाग असते. तो डब्बा पण एक 60-70 रुपयाचा तरी असेलच. आणि आता इकडे नमक डालेंगे. मीठ. हे जाडा मीठ आहे, नहीं बारीक मीठ. म्हणजे हे प्रोसेस बघितली की आपल्या सर्वांना समजेल ना की ॲक्च्युली बनतं कसं ते. आणि सर्व त्यांच्या हातात जवळच ठेवलेलं आहे व्यवस्थित मोठ्या मोठ्या डब्यात. अभी ये क्या है? व्हाइट पेपर. जसं ब्लॅक पेपर काली मिरी असते तशी व्हाईट ना. व्हाइट पेपर. मम्मी काली मिरी कशी असते? काली मिरीची पावडर तशी सफेद व्हाईट पेपर आहे ती. तंदूरी मसाला. तंदूरी मसाला. तंदूरी मसाला सब में जाएगा ना वो? सब में जाएगा. तंदूरी वाला आइटम सब में जाता है. चाट मसाला. ये सब मसाला सब में कॉमन जा रहा है ना. कॉमन जाएगा. फक्त ह्याच्यात हिरवी पेस्ट जास्त पडली आणि ह्याच्यात मलाई जास्त पडली. आणि ये जो बन रहा है, अगर हमारे चाली में से या फिर आजू बाजू में से कोई ऑर्डर दे रहा है तो कितना पैसा देना पड़ेगा? 800 रुपये. 800 रुपये. तर हे खरं छान बनवतात आणि बिर्याणी पण ह्यांची छान बनते. हो. ह्यांचं तर ह्यांना बघून माहितीच पडलं असेल दुकान कुठे आहे, बरोबर. तर या ह्यांच्याकडे ऑर्डर द्या. ये क्या है अभी? रेड वाले में विनेगर. विनेगर. रेड वाले में विनेगर. ठीक आहे. बाकीच्यात विनेगर कशा टाकलं नाही. आणि 800 रुपये हे सर्वांचे आहेत हां. पण ते आमच्या व्हिडिओसाठी ते असे करून देतात आहे. नाही तो कितना एक बनता है क्या 2 बनता है 1 किलो में? 1 किलो में. हाँ 20. हाँ. मतलब अभी कोई ऑर्डर देगा आपको तो कितना बनता है? एक साथ एक साथ 1 किलो का एक आइटम ही बनता है. एक बघा 1 किलोचा एकच आयटम बनणार ना. ते इकडे येऊन बोलू नका की आम्हाला 4 आयटम बनवून द्या. ते आपल्या व्हिडिओसाठी दाखवतात आहेत. ठीक आहे. मग 1 किलोचं काहीतरी मलाई घ्यायला लागेल किंवा हिरवा टिक्का किंवा रेड टिक्का असं काहीतरी घ्यायला लागेल. हां अभी इनमें सब में थोड़ा थोड़ा लेमन जाएगा. हां. ते गाळून घेतात ते, कारण ते बिया पडायला नको. ते लिंबूचा ज्यूस सर्वांमध्ये थोडा मध्ये लिंबू ज्यूस गेलेला आहे. 1 लिंबू 4 भागात टाकला आहे ना. तर इकडे बघा मलाई. आपण मले पण खाल्लं होतं काजल. मले पण एकदम सुंदर लागतं ना खायला. आणि सर्व प्रकार हे प्लॅटरमध्ये कसं असतं थोडं मम्मी? ये अदरक लहसुन पेस्ट डाल दीजिए. ओके. ये अदरक लहसुन का पेस्ट. ये लहसुन का पेस्ट है. ये लसूण का पेस्ट आहे. होय. पाहिजे असेल तर घरून पॅक करून ये. केवढा आहे बघ लसूणचा पेस्ट त्यांच्याकडे. अदरक का पेस्ट. अदरक. ते separate होतं. कांद्याचं वेगळं आणि लसणाचं वेगळं. कारण ते क्वांटिटी जास्त बनते ना गाजर, तर एकत्र कशाला करायचं असं असेल ते. इसको अलग अलग क्यों रखते हो? अलग ही रखते हो. अलग अलग ही रखते हैं. इसका जितना जरूरत है उतना डाल देंगे. जरूरत है. ये मिर्ची का पेस्ट. मिरची. हरी मिरची ना. हाँ. तीखा वाला क्या मीडियम तीखा वाला है? तीखा वाला. मीडियम तीखा. चला आज जाऊन मला पण सिक्रेट माहिती पडलं. नाही तर मला पण खूप दिवस ना ते बघून बाहेर लटकत असताना लय मन वाटायचं की काय आहे, कसं बनतं ते. आणि असे ऑर्डर्स असतात त्यांचे.
हे काहीतरी बनतंय परत वेगळं. ये क्या बन रहा है इधर? ये दाल बहुत बन रहा है. दाल गोश. म्हणजे एका टायमाला काय बनतंय बघ. इकडे चिकन. म्हणजे काय असतं अरे लय भारी लागतं दाल गोश. आपण परत ऑर्डर देऊया. ये क्या बन रहा है? तंदूरी चाप. चाप. चाप फ्राई बन रही है. हे बघ चाप. चाप तंदुरी चाप. आता सर्व टाकून झालेलं आहे. थोडंसं तुम्हाला रिक्षा आणि गाडीचा आवाज येईल कारण पाठी बाहेरच रोड आहे ना. पण प्रोसेस समजली हे गरजेचं होतं. ते पहिलंवाला मलाईवाला एकदम मस्त बघून बघताच माहिती पडेल की बाबा हे मलाई टिक्का आहे ते, बरोबर ना. और ये बाहर ना जो सलिया होता है ना उसका रेट क्या होता है? सलिए का रेट दुकान के ऊपर होता है. दुकान के ऊपर 150 का है, कहीं पे 200 का है. हां. ऐसा सब चलता आम्ही मोहम्मद अली रोडला खाल्लं होतं ते 300 रुपये होतं है ना. एक सूर्या. एक असं एक काय 2 दिले होते. 150-200 रुपये काहीतरी बोलले होते. त्याच्यात 4-4 5-5 पीस काहीतरी लावलेले असतात. है. ये ग्रीन वाले फूड कलर. ग्रीनवाले म्हणजे फूड कलर. ये कोणता हरा कलर आहे? हरा कलर. हां बरोबर. तर त्याचा ते मम्मी थोडासा हिरवा रंग राहणार. आता ते कलर आणि पाहिजे जरा. मेन असतं की जेवढं बघूनच माणूस खातो, हा. बरोबर आहे ना. जसे कपडे कसे चांगले पाहिजे असतात तसं पाहिजे असतं थोडंसं. बघूनच समजणार ना की हो. त्याला रिअली चिकन आहे बघून. आणि ह्याचा फ्रेग्रन्स येतोय बघ पुदिना आणि कोथिंबीरमुळे. हे दोन्ही आपले झालेले आहेत. आणि आता रेडवाला, बरोबर, रेड टिक्का. त्यात थोडासा आपला रेड कलर जाणार. इकडे पण बघायला तेवढीच मजा येते जेवढी पाठी बघायला मजा येणार आहे. होय. हे बघा हा काय करते. चाप आहे ना ते. ते फ्राय करून शिजवून घेतलं. आता ते फ्राय करणार त्याच्यावरती. तंदुरी देतात त्याला. छान वाटतं ना ते बघायला. ये क्या है? रेशमी टिक्का. रेशमी. और ये मलाई. मलाई. ये थोड़ा सा अपन येलो कलर डालेंगे. ओके येल्लो कलर. ते कलरमुळे आता कलर डिफरन्स झाला. व्हाईट, रेड, ग्रीन आणि येल्लो हे 3 कलर झालेत. आणि इकडे काय चापाचा वास बघित येतोय. आणि हे जे चाप आहे बघा कसं बनवतात. ह्याची प्रोसेस खूप जास्त आहे ना. शिजणार नाही म्हणून त्याला अजून प्रोसेस किती आहेत बघा. आणि इकडे वा वा वा. मम्मी रांगोळी काढायची असेल तर सांग. कलर झालेत मस्त. लावून 1 तास ठेवायचं आपल्याला. पण हे छान वाटतं ना बघायला. आता हे काय टाकता तुम्ही? ये क्या है? पपैया पाउडर इसमें. टेंडर पाउडर, पपाया पाउडर. पपाया का रहता है ये? हाँ पपैया का. इससे क्या होता है? इससे चिकन सॉफ्ट होता है. सॉफ्ट होता है क्या? अभी ये सब में डालना है क्या इसी में? थोड़ा थोड़ा. और कितना क्वांटिटी में गिरता है ये? बस थोड़ा सा. हाँ हे सिक्रेट तुम्हाला माहिती होतं? हे नाही सिक्रेट माहिती होतं. चिकनला सॉफ्ट करण्यासाठी मम्मी ते. हा. हे रेशमी टिक्का ना. हाँ. थोड़ा थोड़ा ऑयल डाल. आणि आता त्यांनी तेल घेतलंय बघा. थोडा थोडा तेल होतो. एवढी प्रोसेस मम्मी, भाजताना तेल नाही टाकणार. एवढी प्रोसेस बघून बोलते तुम्हीच बनवा ते. हा. नाही, आता ते भाजताना तेल नाही टाकणार. छान वाटतं पण ते बघायला. तुझी प्रोसेस एकदम जास्त आहे. मसाला मॅरिनेशन असं एवढं सोपं होतं ते, बरोबर. छान वाटलं पण काहीतरी वेगळं बघायला मिळालं. खूप महिन्यानंतर तुमच्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली काल भेटून की जरा बनवा. इकडे फ्राय झालेत बघ ते. इकडे आपली मॅरिनेशन प्रोसेस झाली आहे. आणि आपण जेवढं काय केलं आहे ते सर्व आता 1 तास आपण ठेवणार आहे, बरोबर. 1 तास ठेवून आपण 1 तासानंतर परत येऊया. चालेल. 1 घंटा रखना आहे ना अभी ये. आता किती वाजले बघ? 12:40 झाले. 1:40 को हम लोग आए क्या? हाँ 1:40ला येऊया. चला. एक 40ला जायचं आपल्याला. चला आपण आज 4 रेसिपी तयार केल्या आहेत. चला आरामात आतमध्ये या. पावसाचे दिवस आहे. आणि सर्वांना एक सांगायचं आहे, पाय आरामात टाका आणि कुठे घसरू नका. हा. जास्त घसरणं तर बाथरूममध्ये होतात, तर पाय आरामात टाका. स्पेशली लेडीज आणि आई लोकांसाठी.
है ना, खूप इन्सिडेंट होतात. आणि बघून छान वाटलं रेसिपी बघून आणि एकदम आणि मस्त वाटलं. दुसरा पण वास येत होता ना, सुगंध एकदम मस्त. तिकडून सर्वीकडून वास जात होता. तर एकदम छान वाटलं. आता तुम्हाला 1 तासानंतर आम्ही सर्व दाखवू आणि बघूनच वाटतं की हा प्रोसेस ऍक्च्युअली त्यांनी सर्व दाखवली. आणि आज आपल्याला सिक्रेट पण माहिती पडलं ते बाहेर सलेला, आता फक्त सले लावायचे त्याला, सरे लावायची भाजायचं आहे, तंदुरी द्यायचं तर आहे. एकदम छान. आणि मेन टीप जी माहिती पडली ते ब्रेस्ट पीस नाही, ते चिकनचे लेग पीस आहेत, मधली हड्डी काढून त्याला प्लेन केलेलं आहे लेग पीसला. बरोबर. आणि चिकन सॉफ्ट व्हायला ते वापरले. चिकन सॉफ्ट व्हायला त्याने टेंडरचं पपया पावडर किंवा टेंडर काहीतरी पावडर होते ते वापरलं. हे सर्व टिप्स आहेत. तर बाकी टाकताना त्यांनी व्हेरिएशन दाखवले की कशात काय टाकतात, म्हणून मी त्यांच्याकडे बोललो ना, रिक्वेस्ट केली की मला 1 किलो मध्ये बनवून दाखवा. 2-3 किलो कोण खाणार एवढं जास्त, तर तुम्ही त्यांच्याकडे गेला तर 1 किलो मध्ये एकच मिळणार, 4 नका मागू. तर इकडे बघा आता 1 वाजलेत आणि तुम्ही पण विचाराल ना की आपल्याला तर नॉनव्हेज झालं, तर मम्मीसाठी काय, बरोबर. तर मम्मीसाठी इकडे आम्ही काय बनवतो, चपाती भाजी आणि भाजी कोणती बनते, डाब्याची भाजी बनते ना, ड्रमस्टिक. आता वाजले आहेत आपले 1 वाजले आहेत, बरोबर 40 मिनिटं. एवढे हे 40 मिनिटं ना माझ्या लाईफ मध्ये नेहमी मला लक्षात राहतील. मस्त. पण आम्ही बघा व्हिडिओसाठी आम्ही घाई नाही करत आहे की बरोबर टायमिंगवर ते जसं आहे तसं झालं पाहिजे व्यवस्थित. ते मॅरिनेट करून ठेवलं की कसं चिकन मध्ये पूर्ण चव उतरेल ते. तर आता बघा इकडे किती वाजले काजल, 1:25 झालेले आहेत. 20 आणि 25च्या मध्ये आहे. काजल 20 बोलली, मी 25 बोललो, काय राहत नाही आम्हाला. 1:40चा मुहूर्ताचा टायमिंग आहे, बरोबर जाऊया. आणि गावातून आम्ही आलो ना, तर आम्ही काही गोष्ट डिस्ट्रीब्यूट करायला आणले. तर दाखवा एक काय आहे. पहिला आम्ही आणलेला आहे हळदी, गावची एकदम प्युअर हळदी, एकदम गावठी हळदी म्हणतात ना ती. दुसरी पण आणली आम्ही हळद. आता सांग, एक कोणाच्या घरी जाणार आहे, आपल्या माणसांच्या घरी, सर्व रिलेटिव्हच्या घरी जाणार आहे. 2 झाले. अजून काय आणलेलं आहे, हळदी. अजून काय आणलेलं आहे, हळदी. अजून कोण आणलेलं आहे, जर तुम्ही या व्हिडिओला, लास्टच्या व्हिडिओला ह्यांनी 3000 लाईक्स कम्प्लीट केलेले आहेत मम्मी. ते मी जेवण आपण सर्व चायनीज पार्टी केलेली आपल्या सर्व टीम मेंबर्स बरोबर. जर या व्हिडिओला पण जर तुम्ही 3000 लाईक्स, 3500 लाईक्स, 3000 झाले, 3500 लाईक्स दिले तर हे आम्ही तुमच्या घरी पण पोहोचवू. ठीक आहे. आणि हे सर्व डिस्ट्रीब्यूट करायला आणले. आता कोणाकोणाच्या घरी जात आहे ना ते तुम्हाला आता येणाऱ्या ब्लॉग्स मध्ये दिसणार आहे. म्हणजे 5 घरी तुम्हाला जाताना दिसणार आहेत हे. ठीक आहे. इथे बघा, नाही तर मनाला आमच्या दिलला दाखवलं नाही एवढं मुंबईला येऊन पण. दिलू पी पाणी पी. आता दिलू किती पाणी पिते सांग मम्मी सकाळपासून ती 2-3 ग्लास पाणी पिते दिवसभरात 2-3 ग्लास पाणी पिते. बघा, तुम्ही ऐकला तर नाही ऐकला, पण आमची दिल ऐकते पाणी पिया म्हणून. आता पण टाइम आहे, व्हिडिओ बघत बघत पाणी पिया, नाही तर झोपून व्हिडिओ बघू नका. आरामात शो एकदम पिक्चर झालं. चला जाऊया. बरोबर 1:35 झालेत बघ, दिसते 1:35. जास्त लक्ष तर तुमचंच होतं. हा 5 मिनिटात पोहोचू ना. चला. रेसिपी शूट करायला. लाल लाल झाले पाहिजे. टायमिंग बघ बरोबर, आम्ही कसे अगोदर आलो. ये अपने पास बिरयानी कैसा प्लेट, ये 70 रुपया. 70 रुपया. 70 है 50. पहले मसाला और फिर राइस. पार्सल मिलता है, पार्सल मिलता है. पार्सल इसमें. ये डब्बा कितने का, 70 का. अरे वाह. ये कौन सा बिरयानी, चिकन बिरयानी, तंदूरी बिरयानी. तंदुरी. हे पार्सल पाहिजे का तंदुरी बिर्याणी, ओनली 70 रुपीज. चला आता सर्व असं आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्याला डबल फोल्ड केलं, आता सर्व झाल्यानंतर दाखवूया. खाताना बोलायचे ना, मांस कसा एकदम नरम कसा, असं बोलायचे ना. आता समजलं ना कोणता. ते लेग पीस नाही घेतला, लेग पीसच घेतला. लेग पीस घेतला पण ते कसं पूर्ण काढून घेतला. हां, ब्रेस्ट पीस नाही घेतला याच्यात. हा पहिला गेला निखाऱ्यावरती, बरोबर. तर असेच आपल्याला सर्व करून घ्यायचे आता. हे मी टायमर का लावून ठेवलं, मग माहिती पडेल ना किती वेळ शेकायला लागतात. मग मी ते ठेवल्यापासून, सेकंड ठेवल्यापासून लावलं मी ते. रेशमी, ही रेशमी आहे ना, मलाईवाला आहे, मलाई. ते रेशमी आहे ना. तिकडे ते आंबे आहेत ना मम्मी,
पावसाळी आंब्यामध्ये ते बघ ते लांबवाले आंबे आहेत ते कोणते आंबे असतील ते गोड असतात ना ते एकदम केसरी आंबे. गोड असतात म्हणजे हा. आणि मम्मी बनवणाऱ्यांनी एक डोकं लावलं ते लक्षात घेतलं. लालवाला त्यांनी फर्स्टमध्ये नाही घेतलं. नाही. लालवाला लास्टला का घेतलं कारण ते कलर हाताला लागेल ना, म्हणून ते लाईट कलरवाले पहिले घेतले. आता ग्रीन घेतलं थर्ड. म्हणजे तुम्ही पण कराल कधी तर कलर रेडवाला लास्टलाच घ्या, नाही तर सर्व ते रेड रेड होऊन जाईल. आपण काम करूया घराच्या बाहेर लावून ठेवूया का असे. इकडे टायमर लावला आहे. टायमर आता किती झालं आहे 3 मिनटं झालेली आहेत. ते ठेवून सेकंड ते व्हाईटवाला पहिलं ठेवलं, येल्लोवाला पहिलं ठेवलं होतं ना. इकडे भरायचं काम चालू है. ये जो इसको अभी कितना टाइम करना पड़ता है या फिर देख के मालूम पड़ता है? देख के मालूम पड़ता है. देख के मालूम पड़ता है ना. टाइम नाही देखते. हे टाईम नाही बघत ते काय बोलले बघून माहिती पडतं त्यांना किती वेळ. तरी आपण इकडे टायमर लावलेला आहे. आपण टायमर लावला आहे बघ 6 मिनटं झालीत. तरी त्याला चिकन मम्मी भाजायला 10 मिनटं 15 मिनटं तर लागणार आहेत ना. त्याला प्रॉपरली रोल करणं गरजेचं असतं ना, ऐसा घुमाना पड़ता है ना वो. ये क्या लगा रहे हो अभी? अमूल मस्का. मतलब ये पूरा शेकने के बाद आता 10 मिनटं मम्मी त्यांनी भाजलं त्याला, त्यानंतर त्याला अमूल मसाला होता 10 मिनट के बाद लगाया. ये क्यों लगाना चाहिए? इससे सॉफ्ट होता है, अच्छा आता है टेस्ट. सॉफ्ट होता है क्या? म्हणूनच मम्मी त्याची चव वेगळी लागते ना, बरोबर ना. असे काय ना काय पदार्थ आणि स्टेप बाय स्टेप आहे ते. स्टेप्स विसरू नका ते. आपण तव्यावर करतो ना ते आपण डायरेक्ट पहिला बटर टाकतो, नाहीतर नंतर शेकवतो. एवढी झंझट करूच नका. इकडे या आणि ऑर्डर द्या त्याला, हा. तो बनवून देईल व्यवस्थित. आता हे बरोबर 800 रुपीजला मग मी 8 स्टिक्स पडले. म्हणजे 100 रुपीजलाही चांगलं आहे, कारण हे बाहेर हॉटेलला 150 रुपये तरी मिनिमम असतो है ना. 150-200 रुपये पण लावतात, नाही तर 250ला 2 देतात है ना काहीतरी. अभी ये क्या है? में थोड़ा सा इसके अंदर का जो पानी रहेगा ना वो हाँ. निकल जाएगा. पेपर का नाम क्या है ये बटर पेपर है. बटर पेपर. म्हणजे जे ओलावा असेल ना मम्मी ते खेचला जाईल त्याच्यात, बरोबर. मतलब ये रेडी हो गया नहीं अभी नहीं, इसको नहीं. उसमें का पानी निकलेगा उसके बाद में थोड़ा और सेकेंगे फिर ये रेडी होगा. आता हे आपलं फोर्थ आणि लास्ट. आय गेस सर्वांना प्रोसेस समजली असेल कसं बनतं काय बनतं. मम्मी समजली तुला? हा. मम्मी पूर्ण एरियाला सुगंध गेला आहे. इकडे येणारे जाणारे सर्व सुगंध घेऊन इकडे तोंड करतात, सर्व बघतात वाटतं. तर इथे बघा आपण कसं वेगवेगळ्या टाईपचे फूड प्रिपरेशन करतो आहे. जर आपल्या सबस्क्रायबरमध्ये कोणाचा फूड ट्रक असेल किंवा फूड बिझनेस असेल, हॉटेल रेस्टॉरंट काही असेल तर आम्ही तुमच्याकडे येऊ शकतो असं, बरोबर ना. बरोबर. तुम्ही आम्हाला काहीतरी बनवून दाखवायचं आणि आम्ही तुमचं शूट घेऊ. तेच ना, फूड ट्रकात नसले तरी चालतील. आपले नॉर्मल शिरा उपमाचं दुकान असेल ना तरी चालेल ना. स्टार्टअप स्टार्ट केला असेल तुम्ही आणि तुम्हाला प्रमोशन करायचं असेल तुमच्या स्टार्टअपचं तर ते आम्ही दाखवू शकतो. पण मिनिमम 6 महिने तरी झाले पाहिजे. असं नाही की 1-2 महिने झाले आणि एक चांगला पाहिजे व्यवस्थित, की सर्व आपण व्यवस्थित दिसेल असं, बरोबर ना. आणि कुठे आम्हाला मेसेज कराल तर स्क्रीनवरती नंबर देतो, त्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा. कॉल नका करू त्या नंबरवरती. बस फक्त ह्या रिलेटेडच कॉल किंवा मेसेज करा. कॉल नाही, मेसेज Message फक्त करा. व्हॉट्सअप मेसेज हां. करा ह्या रिलेटेड. ह्या म्हणजे या related. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे फक्त व्हॉट्सअप मेसेजसाठी. आणि इकडे तोपर्यंत आपली तंदुरी झाली वाटतं. व्हायला आली आहे. आता मग त्या धुराचा सुगंध यायला लागला ना, लगेच माणसांना माहिती पडली की इकडे तंदुरी बनते काहीतरी. आता काजल काय प्रोसेस आहे ती? बटर लावतात अमूल बटर. अमूल मस्का लावतो त्याला आपण बटर. बरं बघा कसं झूम करून बघा आणि आम्ही तुम्हाला खाऊन पण दाखवला असतो. त्याला पण परत बटर पेपरने व्रॅप केलेला आहे. मस्का लावतात आणि व्रॅप करतात ना त्याला. म्हणजे ती मम्मी असं होईल ते तंदूर त्याच्या आतमध्येच राहील त्या मस्क्याची आहे ना, वाफ जी राहते ती. ते झालं नाही अजून, मग ते कसं नरम नरम दिसते ना अजून. लगेच समजतं झालं आहे की नाही ते. तरी 10 मिनटं 12 मिनटं तरी ठेवायला लागणार ते. इकडे आपलं 4 रेड टिक्का पण रेडी झाला आणि त्याला आता मस्का लावायचं काम चालू आहे.
एवढं गरम असेल ना मम्मी, ते मस्का पण त्याच्यावरती गरम होत असेल पूर्ण. तर अशा प्रकारे चारी आपण रेडी केलेला आहे. आता पुढची प्रोसेस बघूया आपण काय. पानी आला ना बाहर से सर्व. ये तो चिकन का पूरा पानी आ गया. ये बाहर आना जरूरी है क्या? मी बघितलं ते पाणी किती आलं बाहेर त्याचं. आणि परत त्याला म्हणजे प्रोसेस लय लांब आहे, मोठी आहे एकदम. त्याचं दुसरं आहे याचं ते रेशमी, हे मलाई, ह्याचं पण बघ. हे बघा पाणी किती सुटलंय. अभी इसको और कितना देर ऐसा करना है? 5 मिनट. 5 मिनटं अजून. म्हणजे जर तुम्हाला जास्त भूक लागली असेल तर ह्याची वाट बघू नका. ह्याला लय वेळ लागतं. पहिलं जेवून घ्या. आता सर्व करून झालं आहे. आता फॉईल पेपर एक्सचेंज झालेलं आहे. आता जरा डेकोरेट तर करायला पाहिजे ना, एवढं सुंदर काम केलं आहे. पहिला आयटम रेडी झाला. अभी ये क्या है? चाट मसाला. चाट मसाला आणि मटर. मस्त. वा. पैसे जेवढे मागितले तेवढे व्यवस्थित दिले की बनवणारा पण व्यवस्थित बनवतो. बार्गेन करू नका. 800 का 700 मत करू इधर आके. तर अशा प्रकारे आपला एक गोळा रेडी झालेला आहे. आणि इकडे आता चाट मसाला, बरोबर. अमूल बटर, फ्रेश क्रीम. आता ते मलाईसारखं झालं. आता आपलं ते हिरवं आणि लाल जे व्रॅप करून ठेवलं होतं ना मम्मी, ते परत गरम करायचं आपल्याला तसंच. तो बकरा बघ, पाठी छोटावाला बघ कसा आहे. तर इथे बघा, इकडे पण आपलं रेडी झालं. आणि हे चाट मसाला ना ग. अरे वा मम्मी, जर ह्यांच्या व्हिडिओला पण ह्यांनी 3000 लाईक्स दिले ना, तर ह्यांच्याकडून आपण 4थी रेसिपी बनवून घेऊया. काहीतरी नवीन बघायला मिळेल असं आपल्याला. आणि ती पण अशी काहीतरी स्पेशल पाहिजे. पण तुम्ही लाईक्स केले पाहिजे. लाईक्स करणं गरजेचं आहे. 3000 लाईक्स पाहिजे याला. तर इकडे बघा आपले 4ही व्हरायटी रेडी करून दाखवलेले आहेत. आणि आपको थँक्यू बनाने के लिए. एकदम मस्त प्रोफेशनली बनवून दाखवलेलं आहे. व्यवस्थित जे बनतं, ॲक्च्युली बनतं तसं बनवून दाखवलेलं आहे. चला, आता तुम्हाला पण भूक लागली असेल ना बघून. जरा बसूया. मला आता बसायला मिळालं. चला चला लवकर गरम गरम खायला चला. पाऊस येतोय. आई लवकर प्लेट आणूया. चला लवकर गरम गरम. हे बघा, हात लावा बघा कसं आहे. तुमच्यासाठी आम्ही गरम गरम खाऊया काय. लाल, हिरवा, निळा, पिवळा सर्व ह्याच्यात रंगी आहे, पूर्ण रंगबिरंगी आहे. चला पटकन या आतमध्ये. गरम गरम टेस्ट करूया. सुगंध पण काय येतोय. आला वा आला. वा मला फिनेलचा पण आला. वा वा वा. फिनेलनी धुतलंय. आमच्या दिलूला पण देणार आम्ही. दिलूच्या आवडीचं आहे ते. दिलूच्या आवडीचं. दिलू पण टेस्ट करणार. दिलू पिल्लू, अय दिलू पिल्लू ये म्हणून तर आली खाली ये वाचायला. ये. आणि आम्ही कधीच आमच्या दिलूला असं वेगळं काहीच हे नाही. आले की तिला आम्ही वास घ्यायला देतो. होय. सुगंध घेऊते. असं का तिच्या घेण्याने काय हे होत नाही. नाही. आपला घरातला प्राणी एकदम चांगला, एकदम व्यवस्थित आहे ना दिलू पिल्लू. वास बघ, वास बघ, वास जवळ बघ. येत पण नाही ती. दिल पण बसली, पण पाठ एवढी- फिरवून बसली. एवढी उत्सुकता झाली आहे ना, एवढी तर 10वीचा रिझल्ट आल्यावर पण झाली नव्हती मला. नाही बसा. हे कोणा दिला बरोबर बघा. 5 प्लेट. 5 प्लेट कशा? हा 5 व्हरायटी, 4 व्हरायटी. 5 एक व्हरायटी बाहेर आलेली आहे. 2 व्हरायटी. दिल बसली. तुम्ही बसा दिलच्या 3. बाजूला. भाई आता सांगा, हा पहिला उघडणारा कोणता कलर असणार? बसा इकडे बसा भाई. हा कोणता कलर? हा आहे आपला हिरवा कलर. भाई बघा कसा दिसतोय. हा आहे आपला रेशमी. रेशमी. भाई रेशमी ऐकला होता काय? रेशमा ऐकला असेल तुम्ही. रेशमा रेशमा ऐकला, रेशमी नाही ऐकला. रेशमी चिकन तंदुरी. आणि इकडे मलाई. मलाई. वा वा वा. आले आमच्या दिलूला सुगंध आलेला आहे.
आणि इकडे का आणलेलं आम्ही हे लाल रेड तेव्हा असंच बाहेर ठेवूया हा बाहेर ठेवला तरी चालेल. चालेल ना चालेल. नाही गलत नाही ते तर भाई एक प्लेट घ्या पाणीपुरी घ्या काजल एक प्लेट घ्या पाणीपुरी देतोयच काय. मग भाईला जे सर्व स्पेशल आहे ना स्पेशल ते भाईला हे मलाईवाला देऊया भाई. हा एक एक हे बघा एक पीस उचललेला आहे बरोबर भाई. चला खायला सुरुवात करा. काजल तुला कोणता पाहिजे सांग. नाही आधी आधी मलाईवाला घ्या एक एक पीस. मला सर्व एक piece. आपण बोलूया ना हा टेस्ट टेस्ट बघा ना. एवढे आपण हे केलंय व्हिडिओ बनवला तर टेस्ट तर बघितलंच पाहिजे ना. हा टेस्ट सांगा मलाईची. मस्त तंदुरी मलाई फ्लेवर हा भाई कसा चावतोय का. एकदम नरम नरम झालाय. नरम झालाय ना. त्याने वरून पण नंतर मलाई टाकली. दिलू इकडे दिलू आतमध्ये कशाला गेली. हे बघा या टाका आता दिलूला दिलू तिकडे खाईल तर मलाईचा फ्लेवर आहे बघा. एकदम आकारा भारी. आकारा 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 आकारा. हा. मस्त आहे. आता हिरवा घ्या. भाई हिरवा टेस्ट करा. काजल हिरवा टेस्ट कर. पप्पू हिरवा टेस्ट कर. जरा बारीक बारीक पीस घेतो. आकारा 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 आकारा. फरक जाणवतोय. जाणवतोय ना. त्याला पुदिना आणि कोथिंबीरची टेस्ट येते याच्यामध्ये. बाय खाऊन दाखवा. हिरवा खावा हिरवा. मस्त आहे. मस्त सर्व खाऊन टाकला. लाल वाला आणि आणि- फ्रेश आहे ना तर आणखीन चांगलं वाटतं. आणखीन चांगला आता भाईला पहिला लाल वाला खायला लावतो. भाई लाल वाला खावा. न्यू व्ह्युअर्स कोण असतील तर सांगतो आपली मम्मी शुभांगी कीर मॅडम शुभांगी कीर काकू व्हेजिटेरियन आहेत. ते नॉनव्हेज खात नाही. नाही तर त्यांच्यासाठी परत म्हणाल काय काकू का नाही खात. त्यांच्यासाठी डांब्याची भाजी आतमध्ये बनवलेली आहे, तंदुरी लावून. शेवगाच्या शेंगाची भाजी आहे मला. होय. एक नंबर झालाय. 800 रुपये वसूल आणि बनवणाऱ्याने एक नंबर लाईक. हा आणि तुम्ही पण सांगा तुमच्याकडे पार्टी बिर्टी काय असेल किंवा तुम्हाला खावंसं वाटलं तर तुम्ही पण त्याला ऑर्डर द्या. चांगला बनवतो. एक महिना बिर्याणीची पार्टी नाही दिली तरी चालेल. पनीरचा पाहिजे. मस्त आहे. हे पाहिजे म्हणजे एक 200 रुपयाला पडलं एक एक हे. एक एक पण एक एक खाऊनच मम्मी मन भरलं आमचं. मग छान आहे. मस्त आहे. अरे संपला पण. हा, तुझं पण संपलं संपलं. बाईचं नाही संपत. बाई खावा आरामात. रेशमी ना. आता रेशमी बाई रेशमी खाऊन बघा. अजून तुम्हाला सांगतो कोणाचा फूड ट्रक असेल कोणाचं काय फूड रिलेटेड हॉटेल असेल रेस्टॉरंट असेल काही किंवा असेल ढाबा असेल ढाबा असेल किंवा स्टॉल किंवा असेल तुम्ही स्टॉल रस्त्यावर तुम्ही विकत असाल कुठे तुम्ही आम्हाला नाट्यावर. सांगा. आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो स्क्रीनवरती त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप करा कॉल करू नका. हा असेल आम्ही डिस्कशन करू आपण करू टाइम डिस्कस करून आम्ही तुमच्या सगळीकडे येऊ आणि त्याचे पैसे सुद्धा आम्ही देऊ. आपण खाणार त्याचे. आम्ही जे खाऊ ना त्याचे आम्ही तुम्हाला पैसे देऊ. एकदम एन्जॉय करून खाऊ. तुमचा पण बिझनेस होईल आणि तुमचं प्रमोशन पण होईल आणि आपल्याला पण काहीतरी वेगळं बघायला मिळेल सर्वांकडून. हा आणि इकडे आता काय खातोय आपण हे रेशमी. रेशमी मस्त आहे. हम्म. वेगळं बरं काय बाई रेशमी खाल्ला. एक नंबर आहे एक नंबर. लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब नक्कीच करा. लाईक तर करा. 3000 लाईक्स पाहिजे आपल्याला. 3000 लाईक्स दिले की तुम्हाला आम्ही कोणी सबस्क्राईब नाही केलाय त्यांनी सबस्क्राईब करा पहिला. हा. आणि काय होतं माहितीये का तुम्ही जास्त वेळ जर व्हिडिओ नाही बघितला ना मम्मी तर सबस्क्रिप्शन ना निघून जातं. निघून तर जातो. तुम्ही शुभांगी कीर सर्च करा सबस्क्राईब बघा आहे की नाही नसेल तर सर्च करा. आणि आता धमाकेदार व्हिडिओ तुम्हाला देत राहणार आहे. वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला येत राहणार आहे. तुम्ही आता बघू ना शॉपवर. बाय बाय. बाय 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 करा बाई. आणि व्हिडिओ बघण्यासाठी पण तुम्हाला थँक्यू. बाय बाय. बाय बाय. आणि तुम्हाला खायला नाही मिळालं त्यासाठी पण थँक्यू.